नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। काही दिवसांच्या उघडीपीनंतर राज्यात पुन्हा वादळी पावसाला पोषक हवामान झाले। राज्याच्या विविध भागात वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज आहे। कमाल तापमानात घट झाली असली तरी उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे। मागील सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये जळगाव राज्यातील उच्चांकी 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली। उर्वरित राज्यात कमाल तापमान 34 ते 39 अंशाच्या दरम्यान आहे। कमाल तापमानात चढ उतार होण्याची शक्यता आहे। राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 27 तर कमाल 37 अंश सेल्सिअस तापमान असेल। पालघरमध्ये 27 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। रायगडमध्ये किमान 27 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 तर कमाल 32 अंश सेल्सिअस तापमान असेल। तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 25 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडा मार्गात किमान 24 आणि कमाल 36 तापमान असेल। सावंतवाडीत किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 25 आणि कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। मालवणात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण साद लाईव्ह।